ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आणि आज आपण मशीनवरती काज कसे बनवायचं ते बघणार आहोत। तर हे आहे माझं बिडिंगचं मशीन। या मशीनवरती इथे आपण टिप सेट करतो। तर हे आपण टिप सेटचं आहे ते एक वरती सेटिंग लावायचं आहे। बघत आहात त्याप्रमाणे बघा, मी हा जो बार आहे तो एक वरती सेट केला आहे आणि हा जो बार आहे ती याच्यावरती आपण दीड घेणार आहोत। हा झिगझॅग सेटिंग असतं, तर हे झिगझॅगचं सेटिंग आहे ते दीड वरती करायचं आहे। अशा पद्धतीने ही दोन सेटिंग आपण लावून घ्यायचे आहेत आणि आपण आता काज बनवायला शिकणार आहोत। तर बघा, या पद्धतीने मी ब्लाऊजवरती बटन्स पहिला लावून घेतलेले आहेत। बटन्स लावून घेतल्यानंतर काजची बाजू आहे ती बरोबर समोर ठेवायची आणि मार्क करून घ्यायचं आहे बघा, बटनाच्या समोरच्या बाजूला। आणि या मार्क केलेला आहे त्याच्यावरती आपण मशीनवर काज कसं बनवायचं ते अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत। तर स्टार्टिंगचं जे काज आहे ते बघा या पद्धतीने सुरू करायचं आहे, खालच्या बाजूचं काज, कारण ही खूप महत्त्वाची टिप आहे। या बाजूनी काज सुरू केला तर तुमचं पटकन होतं आणि जास्त गोंधळ होत नाही। तर बघा या पद्धतीनेच करायचं आहे आणि दोन टिप देऊन घ्यायच्या आहेत। मध्ये अगदी किंचितच अंतर ठेवायचं आहे, अगदी किंचित अंतर, की जितकं आपल्याला कट द्यायचं आहे तितकंच। आणि हे बघा या पद्धतीने आपलं हे काज तयार होईल। एक्स्ट्राचे जे काही धागे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत। बघा अगदी काही सेकंदात आपलं हे काज बनवून तयार झालेलं आहे। आता जे वरच्या बाजूचं काज आहे ते सुरू करताना बघा पुढच्या बाजूने घ्यायचं। आता कसं होतं की इथे आपल्याला दोन बाजूला व्यवस्थित पकडता येतं, तर दोन बोटांच्या मध्ये हा पोर्शन व्यवस्थित पकडायचा आहे आणि या पद्धतीने टिप देऊन घ्यायची आहे। बघत आहात त्याप्रमाणे हे करून घ्यायचं आहे। खूप कमी वेळात आणि अगदी सुपिरियर काज बनवून तयार होतात गडबडीच्या वेळी, किंवा आता सध्या ब्लाऊजमध्ये बटन्स लावण्याची फॅशन आहे म्हणा, त्यासाठी माझ्याकडे तर खूपच बटनची ब्लाऊज येतात, त्यामुळे मला हे अशा पद्धतीने काज बनवणं खूप सोपं जातं। तर बघा या पद्धतीने बनवून झाल्यानंतर आपल्याला सेंटरला एक छोटासा कट द्यायचा, कडेपर्यंत द्यायचा नाही, मध्ये अगदी किंचित कट द्यायचा आणि नंतर आपल्याला जेवढा हवं तेवढा पोर्शन कट करून घ्यायचा। अगदी बघत आहात त्याप्रमाणे बटनसाठी जेवढा हवा आहे तेवढा। तर अशा पद्धतीने हे आपले काज बनवून तयार होतात। तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा। शिलाईशी रिलेटेड असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी माहितीपूर्ण घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। तर भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या।